कसं झाकशील रे तू काही तुझ्या अर्ध जळत्या संसाराचं धडू? तुला काय वाटलं लटांबर झटकून भंडाऱ्यावर जाऊन बसशील आणि मी तुझ्या भाबड्या आध्यात्मिक स्वप्नाचे जळके पोपडे काढून तुझ्या करता सात्विक तळाच्या सुखवस्तू भाकऱ्या शरीराच्या टोपलीत घेऊन ये? सोडून दे तो छत्रपतींचा परत केलेला नजराणा. आमच्या 18 विश्व दारिद्र्यातील क्षणिक कपड्यांचं समाधानही तू हिसकावून घेतलंस आणि तुझ्यासारखं सडेफटिंग करून आमच्या भुकेल्या पोटाला अभंग चारलंस. तू क्या आता कोणी परक्या भाषेत बोलणारा मराठी विचारवंत चंद्रभागेचं पाणी फिल्टर करून पितो तेव्हा ना या अभंगानं सारवत असते तुझ्या मातीची कुस. तुझ्या प्रत्येक अभंगाच्या तळाशी आपल्या पोरांच्या जन्मळेच्या येण्या पेरल्यात. हा तुझे अभंग टिळे लावून खातात. पण ऐकणारी प्रत्येक स्त्री माझ्या गोठ्यातलं कालवलेलं शेण गोळा करून त्याच्या गौरीवर स्वतःचा संसार भाजीत असते. तुझ्या आघाद आभाळाच्या मायेत माझ्या माय माऊल्या जळत्या खापराचे डाग पाठीवर सांभाळीत प्रपंचाची कवाड सांभाळीत खंबीरपणे उभी आहेत रे. तुझ्या त्या ज्ञानोबाला सांग मांडे भाजायला मुक्तीच होती ना. मग रुसतोस कशा पाहिजे? मी माझ्या गळत्या रक्ताच्या धगीवर भाजली तुक्याची भाकरी. तू पण तुकडा खाशील तर ताकद येईल तुला. आता मी मोकळ्या वाऱ्यात भंडाऱ्यावर जाऊन उभी राहते तेव्हा माझ्या छातडातल्या धपाधपीत फडफडतात स्वर्गस्थ विमानाचे पंख. तुझ्या काळ तोंड्यानंच बांधलं माझ्या पायाला गोठ्यातलं दाव आणि सटवईनं केली उदार किराण्याची यादी. मी सारवीतच राहीन रे जमीन युगायुगांची. इथं भ्रष्ट मुळं वारंवार उपटून करावी लागते माती स्वच्छ. निरागस बाळाच्या हसण्या इतकी निर्मळ आणि त्यावर ठेवावं लागतं युगायुगांच्या आवडी सावित्रीच्या श्रम तुळशीचं आयुष्याचं पान. करशील ना तुझी अभंग तुला? करशील ना? हे मृदुंग पकवाजाचे ढोल मंद कर. रामकृष्ण हरीचा जयघोष विरुदे असं म्हणतात. मग बघ ठसठसीत कुंकवाची आणि विजलेल्या सौभाग्याची कपाळ ठसठसीत पावलांनी तुझ्या पंढरीची वाट झाडत जातील. मग त्यांच्या रक्तबंबाळ भेगांना तुझ्या माऊ हातानं तुझे अभंग मलम म्हणून लावशील. त्यांची साधी थकली भागली झोप आणि चिरनिद्रा तुझ्या अक्षरांच्या ताटीवरच प्रवास करणार बघ. तू मी तुझीच हाय रे युगायुगांसाठी तुझीच हाय. आता अभंगाचा ढळढळ टिया लावून उभी राहणारे घराघराच्या उमऱ्यावर स्त्रीच्या दुःखात सावलीन म्हणून सोबतीन म्हणून तू अमर होत राहा. कथा कीर्तनांमधून अक्षर समीक्षेमधून वारकऱ्यांच्या वीणेत शंकारत राहा माणसाच्या जगण्याचं फळकूट म्हणून. जन्मत राहीन प्रत्येक क्षणात स्त्रीच्या उदरात स्त्री म्हणून हुंकारत राहीन शतकानुशतके.
नव्या वेदनेची धरित्री म्हणून नव्या दुःखाचा जन्म घे. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम राम. जय जय राम राम राम. जय जय राम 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 कृष्ण हरी. जय जय राम राम राम. जय जय राम